Ms. Vashna Munde, welcome you all to the orientation program of first year and DS students. So this program has been conducted to know you all, to know about our college, about our department. So here you have to talk with us. You can share your all information. If you have any difficulties, you may ask us. So here we will display some of the artworks that you have been created. I am really glad to know that in your class there are wonderful artists who has created wonderful artworks, photographs and rangolis. So here are some of the pictures of that. This artwork is of Bhumika Rohekar. Can I know who is Bhumika Rohekar? Hello? You can talk to us. Please be free with us. Is Bhumika there? Please feel free to interact with us. This beautiful artwork has been created by Sania Mangale. Is Sania here? Yes, I am here. You are creating such a beautiful artwork. Do you like to paint? Yes. How do you feel? I feel very happy. Do you want to know anything about our college or our department? Yes. You can ask any questions. Because of this, when hello, you were in first year. Vaishnavi. Yes, sir. You just give the information about the department, DSAT, which the different types of activity that we have conducted, precious party, then okay, sir. I was going to do that this now. Yes, hello, sir. Please. I just don't have the photographs of the parties and our events. Okay. So please continue with discussions. There is no problem. Okay.
First, you will show the pictures. Then afterwards, we will discuss about department, DSET organizations. Then some interaction with the students. Okay, continue. And about the sports activities and all. Yes, yes. Continue, please, with all these beautiful pictures, drawing by Sani and Bhumika is also there. Bhumika aayega? Yes. Just we will wait. Vaishnavi, please continue. With next picture, continue. Can I know the name of this person who has drawn this? It is such a beautiful artwork. Is anyone here? Please. Sir, can I know the name who has drawn this? Okay. Just wait, Vaishnavi. I will just check it. Okay. Because huge picture will come in my WhatsApp, WhatsApp library. So I will just check it. Okay, sir. So conducting here the art competition. So you will be ranked according to your artworks, your photographs and rangolis. Vaishnavi, it Swanik? Is Swanik Gudekar. Swanik. Okay, this picture is drawn by Swanik Gudekar. Previous one and this one, it is very nice, realistic. The first two apple picture, if you see, is very good. Swanik. Yes, sir. Okay, sir. Swanik present aayega. Swanik, I think not present. Go for next. Sridhar Limaye, you have clicked such a beautiful pictures and drawn such a beautiful rangolis. Arfat Kadvekar, are you there? Hello, are you there? Actually, I think they are present, but they feel shy to express their views. Okay. Arfat is there. Arfat. Okay, sir. Arfat. Are you there? Please. You can talk with us. You have clicked such beautiful pictures. You are such creative, so please don't be shy. Tumhi amcha sobat bolu shakta. Bhumika aaya ka? Bhumika cha rahile. Bhumika Royekar. Just go for first slide, Vaishnavi. First slide, Bhumika Royekar. It is also very nice, good one. Bhumika is present. Bhumika hai. Bhumika, tumhi
चित्र काढले ड्रॉइंग केलं त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचंय का? कारण बऱ्याचशा विद्यार्थिनींनी त्यांचे जे काही ड्रॉइंग्स वगैरे त्याबद्दल बरीचशी माहिती आपल्याला ह्याच्यामध्ये दिली होती. फर्स्ट इंडक्शन झालं होतं 2 दिवसाचं त्या संदर्भात. तर आज तुम्ही काय बोलू शकता का भूमिका तुमच्या काही क्युरी वगैरे? येस सर, आय लाईक ड्रॉइंग बिकॉज मी लहानपणापासूनच खूप ड्रॉइंगची सवय आहे मला पेंटिंग वगैरे. बट मी जास्त जास्त पेन्सिल ड्रॉइंग करते, मला त्या खूप आवडतात करायला. येस सर. So now I'll tell you about all the events and about the department. Again, welcome you all to the EXTC department. Yes, continue, Vaishnavi. Yes, sir. Hello, good morning to everyone and last year present over here. Welcome all you and especially the new faces, meaning the freshers. I know you all will be curious to know about the events taking place in our department. Let's start. Enjoy. So, the first program we conduct is orientation program, and orientation program is what we are just running right now. So the next program we conduct is freshers party. This party is especially for you freshers. It is the day when the excitement is going to be at the peak. This is an event perfect to increase your friendship with your friends as well as your seniors, to play games, to start with your fresh life and to cheers you up. So be ready to capture some magical moments, make happy memories and friends who are going to surround you for a lifetime happiness. So because of this COVID, we can't celebrate this freshers party, but as soon as the colleges are open, we are going to do this for sure. So next event we celebrate is that Teachers' Day. On this day, we salute our teachers, the faculty members, and thank them for the valuable knowledge they impart to us. Teachers are the most important part of our life. And in our department, there are such wonderful teachers who explain us very well. They support us for each and every activities. They always encourages us. So if you have any difficulties, you can ask your teachers. They will never fail. Hello, can you hear me? Yes, continue, please. So the next we celebrate is Dasara, Gandhi Jayanti and Marathi Divas. Some of these beautiful days we celebrate with our friends, faculty members, like a new family. Our faculty members are just like our family. Then the day comes at sports day, a very memorable days in our lives. So we play indoor sports, outdoor sports, and we have many sports to play. Even the faculty member join us and encourages us to participate, and the sports are according to our departments. So the most favorite event of all the students is industrial visit. In this, we visit various industries related to our department and learn new things as well as make beautiful memories with your friends and faculty members. This visit lasts for 1 to 2 days. In this visit,
knew about the industries, we can learn many of the things from our department. So the next program we celebrate is Engineers Day and the Science Day. This program, you can show your innovations and share your all information about the electronic items, equipments, and a lot of more. So conclude, I would urge you to meet. No, sir, actually, I just want to show about the freshers party and all, but we don't have any kind of photos. Sorry, sir. Okay, sir. वैष्णवी प्लीज कंटिन्यू आणि जी इन्फॉर्मेशन दिली आहे ना तुम्ही ती परत एकदम मराठीत एकदा सांगता का विद्यार्थ्यांना, कारण बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत आणि थोडेसे लेट पण जॉईन झालेत काही, तर मराठीत सांगितलं तर बरं होईल परत हे आपण काय काय इव्हेंट घेतो काय काय नाही, मग त्यानंतर आपण डिस्कशन चालू ठेवूया क्विज वगैरे काय असेल. ओके मराठीत क्लिअर. ओके हा ओके सर. मराठी दिवस, स्पोर्ट्स, इंडस्ट्रियल विजिट, इंजिनियर्स डे, सायन्स डे. तर फ्रेशर्स पार्टी ही याच्यासाठी साजरी केली जाते की ते त्यांच्या नवीन फ्रेंड्स बनवू शकतात किंवा त्यांच्या सिनियर्सला भेटू शकतात. या कोविड सिच्युएशन मध्ये आपण ती पार्टी करू नाही शकत, बट जसं कॉलेज ओपन होईल वी आर गोइंग टू डू दॅट पार्टी. सो टीचर्स डे हा सेलिब्रेट केला जातो आपल्या टीचर्सना अप्रिशिएट करण्यासाठी. टीचर्स सर्वात मोठी व्हॅल्युएबल थिंग आहे आपल्या लाईफ मधली आणि आपले टीचर्स आपल्याला खूप सहकार्य करतात. ते आपल्याला कधीच डिस्करेज करत नाही, ते आपल्याला ऑलवेज मोटिवेट करतात प्रत्येक फील्डमध्ये, प्रत्येक एज्युकेशन फील्ड मध्ये पण आणि मेडिकल फील्ड मध्ये पण. सो तुम्हाला काहीही अडचण असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील एज्युकेशन बद्दल किंवा तुमच्या ऍडमिशन बद्दल, फॅकल्टी बद्दल, तर तुम्ही टीचर्सना विचारू शकता. आपले टीचर्स कधीच तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी नाही बोलणार नाही. वी हॅव वंडरफुल टीचर्स इन आर डिपार्टमेंट. सो पुढे आपण दसरा, गांधी जयंती आणि मराठी दिवस साजरा करतो, तर हे दिवस आपण आपल्या फॅकल्टी मेंबर सोबत साजरा करतो आणि आपल्या फ्रेंड्स सोबत. नंतर येतो स्पोर्ट्स. आपण स्पोर्ट्स डे इनडोर स्पोर्ट्स खेळतो आणि आउटडोर स्पोर्ट्स, आणि आपल्याला कोणताही खेळ आवडतो आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतो. आणि हे जे स्पोर्ट्स असतात ते डिपार्टमेंट थ्रू खेळले जातात आणि आपल्याला फॅकल्टी मेंबर्स पण आपल्याला जॉईन्स करतात आपल्यासोबत आणि ते आपल्याला कायम एनकरेजेस करत असतात. आणि नेक्स्ट येते इंडस्ट्रियल विजिट. ही सर्वात फेवरेट इव्हेंट आहे सर स्टुडंट्सचं. तर इट्स रिलेटेड टू आर डिपार्टमेंट आणि आपण खूप नवीन साऱ्या गोष्टी शिकतो, खूप ब्युटिफुल मेमरीज वी क्रिएट. आणि
आपल्या आपण ते ब्युटिफुल मेमरीज आपल्या फ्रेंड्स अँड फॅकल्टी मेंबर्स सोबत खेळतो. आणि हे जे इंडस्ट्रियल व्हिजिट आहे ती वन ऑर टू डेज साठी असते. सो नेक्स्ट इज इंजिनियर्स डे अँड सायन्स डे. तर हा प्रोग्राम जो असतो तो आपण आपलं इनोव्हेशन्स शो करू शकतो, आपण इन्फॉर्मेशन देऊ शकतो आपल्या इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स बद्दल, इक्विपमेंट्स बद्दल अँड लॉट मोर ऑफ थिंग्स. आपल्या कॉलेजमध्ये काही इव्हेंट्स पण केले जातात, जसं की जे रोबोटिक्स इव्हेंट्स असतो ज्याच्यामध्ये आपण रोबोट्स बनवतो आणि त्याच्यामध्ये आपले खूप सारे गेम्स असतात ज्या आपण जे रोबोट्स बनवतो त्याच्यामध्ये. सो थँक्यू सो मच. तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम असेल यू कॅन आस्क. सो टू कंक्लूड आय वुड अर्ज यू टू मीट अँड ग्रीट एव्हरी वन अँड मेक अ कॉर्डियल रिलेशनशिप विथ ऑल. आय वुड ऑल्सो लाईक टू आस्क यू टू participate in every event to come, try to be extraordinary in every case to stand out and shine way out. Thank you. Now I request our faculty members to say something and cheer up the freshers. Thank you so much. To finish your research, you rush into searching on Google, then you find a title that sounds thank you. Ha ha.
Vaishnavi, is there anyone from third year to share their views, interact with the students? Because a lot of yes, sir. Yes, yes, sir. Yes. Only. Yes, sir. Okay, sir. Sahil, हा पहिला फोटोग्राफ तरी पाठवलेला मला. त्यानंतर हा दुसरा आहे. आरुष हा एक मिनिट आपण आरुषला आरुष हा फोटो कुठे घेतलाय तुम्ही आणि म्हणजे घराच्या गॅलरीमध्ये घरी गॅलरीमध्ये आणि फोन कोणता आहे काय सांगताय त्याबद्दल रिअलमी 7 प्रो आहे नाही कॅमेरा नाही फोन फुल फ्लॉवर फ्लॉवरची काही एवढी माहिती नाही आजीची आवड आहे ना तिने खूप खूप प्रकारचे इथे झाड लावलेले घरी त्यातले हा हा कुठे घेतला एकदम संध्याकाळी ते सुकट गल्लीचे इथे एक ब्रिज होते ना नवीन तिथे घेतला नदीच्या पायऱ्यांची ओके आणि ते दोन जण बसलेले कोण मित्र आहेत का नाही नाही त्या तिथे लोक आले ते पण असे बघायला आलेले व्ह्यू ओके त्यानंतर हा हा माझ्या घराच्या वरती घेतलेला वरच्या रूम मध्ये आणि हे लोकेशन कोणतं आहे तांबराळी घर माझ तांबराळी म्हणजे महाड जवळ आहे का हा मस्त पिक्चर आहे एकदम हे पिक्चर हे कुठलं घरातलं वरच आहे का हा विंडो मधलं आहे गॅलरी मधून काढलेलं हे गावात गेलेलो तेव्हा काढलेलं ओके राजा हा फोटो हे फोटो आहेत हे आणि हे सारखेच आहेत का वेगवेगळ्या काढलेत रेड आणि ब्ल्यूच कॉम्बिनेशन केलेलं आहे ओके ओके अजून थर्ड इयरचे कोण विद्यार्थी आहेत का ज्यांना बोलायचं या सर कॅन यू डिस्प्ले माय आर्टवर्क्स यस यस ऑलवेज नो प्रॉब्लेम एक दोन मिनिट द्या फक्त भरपूर वेळ आहे आपल्याकडे ओके म्हणजे राज ह्याच्याबद्दल काय बोलायचं आहे का तुम्हाला नाही सर ते म्हणजे असंच काढलेलं त्याच्यात मी फक्त ते झाडच दाखवणार होतो पण नंतर ती आयडिया आली की ती हे काढावं बर ते माग कसं रंगवलं रे एकदम तसं म्हणजे चक्रव्यूह असल्यासारखं वाटतं ते ब्ल्यू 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 ते कसं ड्रॉ केलं तुम्ही हे कुठला वर्क आहे पेंट वरून सर ते ऑइल पेस्ट सर ते ऑइल पेस्ट मी केलेलं आहे पेंटिंग वर्क ओके ओके गुड वन दोनच चित्रपट डार्क पर्यंत केले ओके यस सर यस आणि दोनच चित्र पाठवलेत ना आतापर्यंत ओके हो सर थांबा आता बघूया आपण कोण कोण काय काय पाठवलंय सानिया भूमिका आहे अजून थांबा जरा सानिया आहे का सानिया मांगळे सानिया येस सर हा तर आता हे म्हणजे काय रिप्रेझेंट करतंय तुम्ही इथेच राहता ना कोकणात हो सर हा मग काय रिप्रेझेंट करता हे चित्र असच सहज काढलंय आवड आहे म्हणून सहज काढलंय पण ते कोकणातलं छोटस घर आहे आणि साईडला नेचर वगैरे असं रिप्रेझेंट करतय ओके आणि ती नदी आहे का म्हणजे काय कालवा आहे कस समुद्र आहे नदी आहे नदी तर त्याच्यामध्ये ते रिफ्लेक्शन पांढऱ्या पांढऱ्या कलर ओके हो वरच ते हे आले छान काढलं
हे काय सांगतोय सानिया? सर नाही, सहजच काढलं होतं एक नेचरचा एक पार्ट म्हणून. रात्री नदीच रिफ्लेक्शन पाण्यामध्ये पडलं होत. त्यानंतर हे म्हणजे बघून काढलंय का असं स्वतः काढलंय? हे बघून काढलंय. बघून काढलंय का? बरं, हे स्वतः काढलंय का? बघून काढलंय. काय रिप्रेझेंट करते? काढलंय. खर तर सर हे कॉम्पिटिशन साठी काढलं. कुठली कॉम्पिटिशन होती? कॉम्पिटिशन म्हणजे पप्पांच्या कंपनी मध्ये होती तर म्हणून काढलं होत. बर बर, म्हणजे हे काय कोविड सेफ्टी सेफ्टी. तुम्हाला प्राइस भेटला का? केमिकल हो भेटलाय ना, खूप भेटलं. स्कूल मध्ये पण भेटल. घर होता ना रिफ्लेक्शन वाला, त्याच्यासाठी पण भेटलं आणि याच्यासाठी पण भेटलंय. याच्यासाठी भेटलंय. हा, याच्यासाठी. आता हे तुम्ही काढलंय स्कूल मध्ये होती ना ते कॉम्पिटिशन? हो, रांगोळी कॉम्पिटिशन. बर, काय काय समस्या भारतापुढे? तर त्या सगळ्या रांगोळी दाखवल्यात ना. म्हणजे आपण समस्या कुठे आहेत? हा, म्हणजे आता काही जण जास्त युज करतात ना व्हॉट्सअप फेसबुक, म्हणजे फक्त चांगल्यासाठीच नाही तर वाईट साठी पण करतात. आणि नंतर हे अंधश्रद्धा निर्मूलन वगैरे त्याच्यासाठी. नंतर आता पूर वगैरे आला म्हणजे तर शेतकरी खूप म्हणजे आत्महत्या वगैरे करतात त्याच्यावरून. परत स्त्री हत्या पण आहे आणि दहशतवाद आहे. त्यानंतर चांगलं काढलं. ह्याला प्राइस भेटलाय का तानिया? हो, ह्याला का कोणतं फर्स्ट प्राइस भेटलंय का? हो.